क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त पिंपरी चौक येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले। यावेळी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष डॉक्टर कैलासभाऊ कदम, माजी नगरसेविका निर्मलाताई कदम, नरेंद्र बनसोडे आदी मान्यवरांनी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले। तसेच असंघटित कामगार काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सुंदरभाऊ काबळे यांच्या पिंपरी येथील संपर्क कार्यालयात शीतलताई कोतवाल, दिलीपभाऊ साळवे, नाना कांबळे, आप्पा जोगदंड, प्रदीप कांबळे आदी मान्यवरांनी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले।